काय म्हणतात? मालवणी बोलतात मा होती बोलाकच होई आणि आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना काय बोलाक शिकवू. तर मी स्वतः मयेकारी फकाळा 24 तासवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या भानगडी भायले भुतुल्ले या विशेष भागात घेऊन गेले ताजे फडफडीत गजाली आणि ते सुद्धा मालवणीच. चला तर वायच भिंतीक कान लावूया. 20 वर्षा गावचं तोंड न बघलेलं बाबलो म्हणता मी या मुंबईत आला. तर गावात काय असा म्हणणारो बाबलो आज कोरोना इल्याबरोबर ते का गाव आठवलं. पण ह्याच्यात खरोच चाकरमान जो वर्षासून 4दा गावात जाता तो मात्र गावच्या काळजीत मुंबईतच राहू. पण त्याच्या काळजीत गावातल्यांच्या जीवाक मात्र घोर लागला. त्याच्यातच ज्याचा उकड्या तांदळाने पोट फुगता त्याका गावचो पास नाही असं सरकारान नवीन नियम काढले. कोणाचा काय तर कोणाचा काय. गावातल्या नवऱ्यांचे अच्छे दिन. मुंबईकारच नवरो वयो असं म्हणणारे पोरी लॉकडाऊन नंतर पहिली पसंती गावातल्या पोरांका देते अशी शक्यता विवाह मंडळांनी व्यक्त केलेली असा. म्हणजे अवनू गावातल्या शेतकरी पोरांच्या वराती निघतले ह्याच्यात शंका नाही. ह्याकाच म्हणतात कोणाच्या निमतान कोणाचा फावला. ह्यो ब्रेक हात धुण्यासाठी असतो. सॅनिटायझर नसला तरी पाटल्या जरा जावा. माती गुंडे रखा काय असाच त्यांनी हात धुवा. पण हात बरेच सोडून धुवा. बरेच दिवस म्हावऱ्याचा वास नसल्यामुळे कोरोना सोबतच मूर्धस्य रोगी पण वाढले. बुधवार रविवार मासे खाणाऱ्यांचे सध्या हाल कुत्र्याक नको झाले. घरातलं जवळो आणि सुकी मच्छी पण सोडलेली असते. डाळीचा पाणी खाऊन सध्या लोक दिवस काढतात. त्यातच काही पाषाण काळजाची माणसं फेसबुकात मासे आणि चिकनचे फोटो टाकून ह्यो रोग कसो बळावा ह्याची पुरेपूर काळजी घेताना दिसतात. असलो देव तर त्यांना नक्की बघित. काही बायकांनी मानले कोरोनाचे आभार. देवधर्म करून बायकोच्या हातचे लाटणी मुगडो खाऊन धमके देऊन पण जे ऐकत नव्हती त्या नवऱ्यांनी 2 महिने दारू न पिता मोठं विक्रमच केले. त्यामुळे बायका मनात खुश झाल्या. काही ताळीरामांनी सॅनिटायझर मधनं अल्कोहोल वेगळं करूचो अयशस्वी प्रयत्न पण केल्याने पण त्यांना यश येईल. असो कोणाच्या कोम्यांतरी उजवळ. चुलीकडे न जाणारे बापिये शिकले जेवण करून. बायकोची बोलणी खाण्यापेक्षा काहीतरी करून खावचा म्हणूनच ह्या लॉकडाऊन मध्ये काही बापिये पिठी भात का होईना पण करूक शिकले. त्यामुळे बायका मंडळी खुश. कित्याक तर डबो करूक सकाळी उठायची चिंता नाही. हे काच म्हणतात चुलीकडे गेले पाय तर तोंडाकडे जातले हात. आणि गॅस बंद करावे. सॉरी वर्क फ्रॉम होम होता. बायकांचा कोरोना संपवण्याऐवजी नवीन पदार्थ करून घरातला किराणा संपवण्याकडे पुढाकार. नवरो जेवण करता आणि ब्युटी पार्लर बंद. त्यामुळे फेसबुकवर फोटो टाकूचे वाढले. तर सध्या बायकांनी गजाली मारूक जाऊ गावना नाही म्हणा युट्यूबवर नवीन पदार्थ बघून त्याची रेसिपी करून घरातलं किराणा संपवला. त्यामुळे घरातलं किराणा ह्या संपुष्टात दिला असा. ह्याकाच म्हणतात दुष्काळात 13वा महिना. ह्या पहिल्यांदाच घडतात. इतकी सुट्टी असन पण गावच्या आठवणीत चाकरमानी अजूनही मुंबईतच कटेत गुडे घालतात. इंडियात क्रिकेट खेळणारे पोर उठा बशे आणि बेडू गुडे मारताना कॅमेऱ्यात कळले. बाकी सगळे खेळ पाठी टाकून पत्ते कुटी सगळ्यात पुढे. ह्या सगळ्यात जास्तीत जास्त दगावलेल्या अति आवश्यक सेवेतल्या लोकांचे हाल कुत्र्याक नकोश. त्यांका आमचे हात जोडून नमस्कार. चला तर आज इतक्याच. तुमका काय फुकटचे गजाली ऐका. तुम्ही सध्या रिकामीच असाल तर इतके दिवस तुम्ही ज्ञानदाचं ऐकले तर आता मयेकारणीचं ऐका. तेव्हा परिस्थिती बदलणं आपणाक शक्य नसता तेव्हा माणसानं आपली मनस्थिती बदलूची. असा थैस पेस पाणी खाऊन रवाया आणि ह्या कोरोना शाप बाहेर करूया. आरोग्य यंत्रणेचे आधीच 12 वाजलेले असत. त्याच्यात तुम्ही अजून भर टाकू नका. कोरोना आज ना उद्या नक्की सोपतो. पण ह्या कठीण काळात आपल्यातली माणुसकी मात्र सोपाक देऊया नको. जगलू वाचलू तर परत नक्की भेटाय. तवसर तुमचा आमचा आणि सगळ्यांचा देव भला करू. नमस्कार.